अहमदनगर शहरातील एमआयडीसी येथील आठरे पाटील अनाथालय या ठिकाणी नगरसेवक कुमारसिंह वाकडे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय. सण उत्सव वाढदिवस साजरे करत असताना प्रत्येकानं सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आपले समाजात काहीतरी देणे लागते या भावनेतून चांगलं काम करत राहणं गरजेचं आहे. डॉक्टर अनिल आठरे यांच्या माध्यमातून चालवण्यात येत असलेल्या अनाथालयाच्या कार्यासाठी शासनाचा कुठलाही निधी नसताना अनाथ मुलांना उत्कृष्ट अशा सुविधा उपलब्ध करून दिल्यात. तसेच त्यांच्या राहण्यापासून शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. समाजाप्रती आपले असलेले कर्तव्य आपण पार पाडत आहोत असं प्रतिपादन नगरसेवक कुमारसिंह वाकडे यांनी केलंय. एमआयडीसी आठरे पाटील अनाथालय या ठिकाणी नगरसेवक कुमारसिंह वाकडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाऊ पुंड यांच्या वतीनं ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी नगरसेवक कुमारसिंह वाकडे, रमेश वाकडे, नवनाथ कोलते, पंकज वाकडे, संतोष वाटमोडे, मुन्ना शेख, अक्षय वाटमोडे, गजेंद्र ससे, रोहित चौधरी, कान्हा मेने, रोहित वाकडे, सोनू देवकाते, अमित वाकडे, दीपक राजापुरे, नंदू वाकडे, आकाश कोलते, उंडे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना भाऊ पुंड म्हणाले, नगरसेवक कुमारसिंह वाकडे यांच्या वाढदिवसानिमित्त आठरे पाटील अनाथालय येथे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. सध्या थंडीचे दिवस सुरू असून आठरे पाटील अनाथालय येथील गरजू विद्यार्थ्यांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय असं ते म्हणाले. सामाजिक जीवनामध्ये ज्यावेळेस आपण ज्यावेळेस जगत असतो त्यावेळेस आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी सामाजिक कामं झाली पाहिजे. या अनुषंगाने दरवर्षी आपण या आठपाटी बालगृहामध्ये आमचे सगळे बऱ्यापैकी मित्रांचे कार्यक्रम असतात, नातेवाईकांचे असतात, नानाचा नातासुद्धा या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम भाऊशे कुंडल यांचे सर्व मित्र आमचे सगळे गुन्हेगारांचे सरकार यांनी ठेवला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे. कारण जीवनामध्ये आपल्यापेक्षा जे दुर्बल घटक असतात त्यांना सोबत घ्यायचं काम आपण समाजामध्ये केलं पाहिजे. कारण समाजाचं आपण काहीतरी ज्यावेळेस जगत असताना देणं लागतं आणि ते लक्षात ठेवून आपण आपल्यापेक्षा जे गरीब दुर्बल घटक असतील त्यांना हात देणं, आपल्यासोबत पुढं नेणं, त्यांना प्रेम देणं हे आपलं काम आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या विद्यार्थ्यांचे मी आभार व्यक्त करतो की चांगला वाढदिवस तुम्ही माझ्यासाठी सगळेजण जमला आणि थांबला म्हणून तुमचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये या आठरे पाटील बालगृहाला जे जी वस्तू कमी असेल किंवा ज्या ठिकाणचे कुणाही कुणाची पाकळी आम्ही काही ना काही काम या आठरे पाटील बालगृहासाठी करणार आहोत. कारण बऱ्याचदा माझी घरगुती वाटावं अशा पद्धतीचं व्यवस्थापन या आठरे सरांनी केलं. त्याबद्दल आठरे सरांचे मनापासून आपण आभार व्यक्त केले पाहिजे की इतकं मोठं काम त्यांनी उभं केलं. नाही तर चालू काळामध्ये मागचे इतकी मोठी जमीन पुढं गुंतून ठेवत नाही. त्या विचारांनी चांगलं म्हणजे एक सामाजिक विचार आणि एक आपल्याकडून समाजाला काही देणं लागलं पाहिजे अशा दृष्टीने ही संस्था उभी केली. अतिशय चांगल्या पद्धतीने भारत मॅडम असतील, त्यांचे सगळे कर्मचारी सहकारी असतील, सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार म्हणून थांबतो. धन्यवाद. विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा असेल, स्वच्छता अभियान असेल,
गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटत असेल आणि आज बालपणामध्ये खूप अशी वृत्ती आहे हिवाळा आहे याचा औषध साधून मी स्वेटर हिवाळ्यापासून उपकार अशा वस्तू माझ्या ठिकाणी पोहोचल्या आहेत आणि आपण तुमचं औषध सर्वांनी सुद्धा असं स्वागत केलं त्याबद्दल आपले पाटील बालपणाचा आम्ही सर्वांचे औषध आज माननीय श्री साई समितीचे सभापती आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक माननीय श्री कुमार सिंह वाकडे पाटील आपले लाडके भाऊ यांचा वाढदिवस आज आमच्या संस्थेमध्ये चंद्रभान आठरे पाटील ग्रामनंद ट्रस्ट संचलित बालगृहामध्ये साजरा केला अनाथ मुलांमध्ये. त्याबद्दल खरंच भाऊंचे मनापासून मी स्वागत करते की संस्थेत गेल्या 6 वर्षापासून 10 वर्षापासून जशी संस्थेची स्थापना झाली तेव्हापासून भाऊ न चुकता कुठल्या ना कुठल्या वस्तूंचा सहयोग आपल्या संस्थेला करत आहे. का की संस्थेला ग्रँड नाही आहे. आपली संस्था जिल्हा आपली संस्था 2010 पासून विनाअनुदानित तत्वावर स्थापन झाली असून या संस्थेमध्ये टोटल 3 एकर एरियामध्ये मुलांची जी राहण्याची व्यवस्था आहे 10 मुलांमागे 1 केअरटेकर 10 मुलांचं किचन डायनिंग स्वतंत्र म्हणजे घरच्यासारख्या मुलं पूर्ण महाराष्ट्रातलं असं एकमेव बालगृह जे आहे त्या बालगृहाचं कार्यक्षेत्र डॉक्टर अनिल आठरे सर संस्थेचे अध्यक्ष हे बघताय. पण तुमच्यासारख्यांच्या संस्थेला मदत नसल्याकारणाने किंवा अनुदान नसल्याकारणाने तुमच्यासारख्याचा सहयोग हेतू आम्हाला सपोर्ट करतो. तुमच्यासारख्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून संस्थेला वस्तुरूप स्वरूपात किराणा स्वरूपात किंवा शालेय साहित्य स्वरूपात मदतीचा हातभार लागतो. त्याबद्दल खरंच मनापासून मी आज भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी मुलांना ब्लँकेट 40 नग वाटप केले त्याबद्दल पूर्ण टीमचे मनापासून ट्रस्टच्या वतीने आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे 24 अहमदनगर. तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो. कोणतं? पित्रोडा फर्निचर. जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, डायनिंग सेट, टीपॉय, ऑफिस चेअर तसंच कपाट, बेड, सोफा सेट, कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध, तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध. पित्रोडा फर्निचर, न्यू टिळक रोड, अहमदनगर.